नमस्कार मंडळी, मालवणी कट्टामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तर आज आपण उपमा कसा बनवायचा ते पाहतोय। तर सर्वात प्रथम एक वाटी रवा घेतलेला आहे, 2 मीडियम साइज कांदा, 1 मीडियम साइज टोमॅटो, 4 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता, 4 टेबलस्पून ओलं खोबरे, कोथिंबीर गार्निशिंगसाठी, 1 टेबलस्पून जीरा, हाफ टेबलस्पून मीठ, 2 टेबलस्पून साखर व लिंबू घेतलेले आहे। सर्वात आधी गॅस हाय फ्लेमवर ठेवून त्यावर कढई ठेवावी। त्यामध्ये 5 चमचे तेल टाकलेले आहे। तेल नीट गरम होऊन द्यायचं। एका बाजूला एका कढईमध्ये रवा भाजून घ्यायचा। तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरा टाकावे। जिरा फुलल्यावर त्यामध्ये मिरची व कढीपत्ता टाकावे। नंतर कांदा टाकून मस्त कांदा लाल गुलाबी होईपर्यंत परतवायचा। आपण भाजलेला रवा परत मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे। आता भाजलेला रवा एका साईडला काढून घेतलेला आहे। आता आपण एका बाजूला 2 वाट पाणी गरम करून ठेवलेले आहे। मीठ टाकून परत एकदा मिक्स करून घ्यायचे। मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजतो। मग त्यामध्ये टोमॅटो टाकावे आणि मिक्स करावे। पाणी बॉईल झालेले आहे। गॅसची फ्लेम स्लो करावी। टोमॅटो मस्तपैकी शिजल्यावर आता रवा टाकून मस्त परतावे। मग थोड्या वेळाने गरम केलेले पाणी थोडे थोडे करून त्यात टाकावे। मग चांगले मिक्स करून घ्यायचे। लो फ्लेम करून 5 मिनिटं लीड ठेवून वाफ काढून घ्यावी। नंतर गॅस बंद करावा। उपमा ऑलमोस्ट तयार आहे। एकदम मस्त मिक्स करून घ्यावा। आता त्यात खोबरं, कोथिंबीर आणि साखर टाकावी आणि पुन्हा एकदा मस्तपैकी मिक्स करून घ्यावा। तयार आहे उपमा। रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।